तर विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट 2025ची जी चाळणी परीक्षा झाली होती त्यामध्ये मित्रांनो कट ऑफ किती लागेल किंवा टायपिंगची प्रॅक्टिस कोणी करायची आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे। टायपिंग कशा पद्धतीने होते किंवा त्याला मार्क कसे आहेत त्याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटून जाईल। त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका। नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण BW एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो। मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल। तर बघा विद्यार्थी मित्र, आपल्या सर्वांनाच माहिती की बॉम्बे हायकोर्टामार्फत दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी ही चाळणी परीक्षा घेण्यात आली होती आणि त्याची प्रथम उत्तर तालिका आणि अंतिम उत्तर तालिका सुद्धा लागलेली आहे। 26 ऑगस्ट 2025 रोजी त्याची अंतिम उत्तर तालिका लागली आहे व बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे हे मार्क त्या अंतिम उत्तर तालिकेमध्ये वाढलेले आहे। म्हणजे जे विद्यार्थी 45 मार्कांच्या खाली होते ते सुद्धा आता पास झालेले आहे नवीन उत्तर तालिकेनुसार। म्हणजे जवळजवळ 3 प्रश्नांचे उत्तर हे त्यांनी बदललेले आहेत व 4 प्रश्नांना संपूर्ण मार्क हे विद्यार्थ्यांना देण्यात आले, कारण की त्यांचे ऑप्शनच चुकीचे होते किंवा उत्तर हे ऑप्शनमध्ये नव्हते, त्यामुळे संपूर्ण 4 मार्क हे विद्यार्थी मित्रांना देण्यात आले। तर बघा विद्यार्थी मित्र, आता कट ऑफची गोष्ट, तर बॉम्बे हायकोर्टामार्फत जे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये देण्यात आलं आहे मित्रांनो, त्यांनी फक्त असा उल्लेख केला आहे की ज्यांना 90 पैकी 45 गुण आहेत ते सर्व उमेदवार आम्ही टायपिंगसाठी पात्र करू किंवा कन्सिडर करू। तर मित्रांनो, यामध्ये काय म्हटलं आहे त्यांनी की पात्र करू, त्यामध्ये कुठंही असा काही रेशो देण्यात आलेला नाही आहे त्यांच्यामार्फत की आम्ही एकाच 10 मुलं किंवा एकाच 15 मुलं अशा पद्धतीने टायपिंगला बोलवू जे टॉपचे। पण मित्रांनो, या ॲडमध्ये फक्त तेवढंच म्हटलं आहे की त्यांनी 45च्या वरती ज्यांना गुण असेल ते सर्व हे टायपिंगसाठी पात्र असतील असं त्यांनी म्हटलं आहे। तर त्यामुळे मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये असा काही सेपरेट कट ऑफ लागेल याची तर शक्यता नाही मित्रांनो। त्यामुळे ज्यांना 45 मार्क आहेत त्यांनी सुद्धा टायपिंगला सुरुवात करायची। मित्रांनो, खचून जायचं काहीच काम नाही आहे। यामध्ये जे मुलं टायपिंग पास होतील त्यानंतर त्यांचा 40 मार्कांचा इंटरव्ह्यूसुद्धा असणार आहे। त्यामुळे मित्रांनो, ज्यांना 45च्या पुढे मार्क आहे त्यांनी सर्वांनी टायपिंगला सुरुवात करायची मित्रांनो, आणि आपली टायपिंग केलेली कधी वाया जाणार नाही, ती कधी ना कधी तुम्हाला कामास येणारच आहे। त्यामुळे मित्रांनो, पुढे सुद्धा मोठी भरती आहे, त्यामुळे टायपिंगची प्रॅक्टिस ही तुम्ही सुरू ठेवा। आणि मित्रांनो, राहिली टायपिंग टेस्टची गोष्ट। टायपिंग टेस्टला मित्रांनो तुम्हाला एकूण 20 मार्क आहे व प्रत्येक 4 किंवा 5 चुकांमध्ये, मित्रांनो आता सध्या बॉम्बे हायकोर्टामार्फत काही तसं परिपत्रक प्रसिद्ध केलेलं नाही आहे, पण मागील ज्या भरती प्रक्रिया झाल्या आहे त्यामध्ये साधारणतः 4 चुकांमागे त्यांनी 1 गुण कट केलेला आहे। त्या पद्धतीनेच यावेळेससुद्धा तसं राहील आपण अशी आशा करतो मित्रांनो। आणि तुमची टायपिंग टेस्ट ही फक्त कम्प्युटरवरच होणार आहे, त्यामुळे मित्रांनो कम्प्युटरवर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि दोन्ही पद्धतीने प्रॅक्टिस करा मित्रांनो। पहिली तर आहे ती पॅसेज टायपिंग, म्हणजे तुम्हाला एक पॅसेज तुम्हाला कागदावर दिला जाईल, तो बघून तुम्हाला टाईप करायचं आहे। दुसरी गोष्ट म्हणजे कॉम्प्युटरवरच तुम्हाला डिजिटलमध्ये पॅसेज दिला जाईल, तोच तुम्हाला बघून खाली टाईप करायचा असतो। अशा दोघी पद्धतीने कोणत्याही प्रकारे टायपिंग ही होऊ शकते। आत्ता सध्या बॉम्बे हायकोर्टामार्फत टायपिंग कशा पद्धतीने घेण्यात येणार आहे त्याबाबतचं अजून परिपत्रक किंवा माहिती देण्यात आलेली नाही आहे। तर आपल्या मागच्या ज्या भरती प्रक्रिया झाल्या आहेत त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देतो आहे। तर मित्रांनो, तुम्ही प्रॅक्टिस ही सुरू ठेवा। ज्यांना 45 मार्क आहे त्यांनी सर्वांनी प्रॅक्टिस ही सुरू ठेवा मित्रांनो। आणि मित्रांनो, खाली तुम्हाला किती मार्क पडले, तुमचे सुधारित आन्सर कीनुसार तुमचे किती मार्क झाले ते सुद्धा तुम्ही खाली कमेंट करा मित्रांनो। त्यामुळे मित्रांनो, एक साधारणतः नॉर्मल कॉमन मुलांना किती मार्क पडले आहे ते आपल्याला समजेल।
तर मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.